Hello friends, how are you? I am your friend Kiran Deshpande and today we are going to learn use of Proverbs. होय मित्रांनो, आज आपण यूज ऑफ Proverbs अर्थात म्हणींचा वापर या संदर्भात अधिकची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, Proverbsचा अर्थ होतो म्हण आणि Proverbs म्हणजे अनेक वचनी म्हणी. मराठीमध्ये भरपूर म्हणी आहेत. आपण बोलताना लिहिताना म्हणींचा सर्रास वापर करतो. तसेच इंग्रजी भाषेमध्ये देखील भरपूर म्हणी आहेत, त्यांचे वेगवेगळे अर्थ देखील आहेत. परंतु आपण मराठी इतक्या इंग्रजीच्या म्हणींचा वापर करत नाहीत. परंतु आपण आपल्या परीक्षेमधील उत्तर लिहिताना आपल्याला आपली भाषा शैली जर उंचावायची असेल, आपलं उत्तर अधिक प्रभावी आणि आकर्षक असावं असं जर आपल्याला वाटत असेल तर मित्रांनो, आपण इंग्रजी म्हणींचा वापर आवर्जून करायला पाहिजे. आपलं जर उत्तर साधारणतः 3 पॅराग्राफ असेल तर प्रत्येक पॅराग्राफमध्ये एखादी म्हण आपल्याला वापरता येते का याचा जरूर विचार व्हावा. म्हणजे आपण जर एखादा निबंध लिहित असू, एखादी कथा सांगत असू, तर त्यामध्ये साधारणतः 3 ते 4 पॅराग्राफ जर आपण लिहिले, म्हणजे 5-5, 6-6 ओळींचा एक पॅराग्राफ, असे 3 ते 4 पॅराग्राफ जर आपल्याला लिहिता येत असतील आणि प्रत्येक पॅराग्राफमध्ये आपल्याला जर त्या पॅराग्राफशी अनुरूप एखादी म्हण इंग्रजीतील टाकता येत असेल तर इट इज वेल अँड गुड. वी शुड थिंक अबाउट इट. आपण याचा नक्की विचार करायला पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की आपलं उत्तर जर आपल्याला अधिक प्रभावी असावं असं वाटत असेल, आपली भाषा शैली अधिक चांगली असावी अशी जर आपल्याला वाटत असेल तर आपण म्हणींचा वापर निश्चित करायला पाहिजे. पण मित्रांनो, या म्हणी आपण कोठे कोठे वापरू शकतो? मी तुम्हाला सांगतो की या व्हिडिओ मार्फत मी अगदी 5वीच्या विद्यार्थ्यापासून ते ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना देखील सांगू इच्छितो की हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी आहे. मग 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी ते अगदी पुढे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. कारण ह्या म्हणी तुम्ही कोठे कोठे वापरू शकता बघा. विशेषतः पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन, म्हणजे आपलं वैयक्तिक मत जेव्हा तुम्हाला मांडायचं असतं तर अशा प्रकारच्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये तुम्ही म्हणींचा वापर करू शकता. पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन. जेव्हा तुम्ही फॉर्मल किंवा इनफॉर्मल लेटर्स लिहिता, म्हणजे औपचारिक किंवा अनौपचारिक पत्र लिहिता, तर त्या पत्रांमध्ये देखील त्या आशयाशी अनुरूप अशी एखादी म्हण किंवा अजून त्याला अनुरूप अशा 2-3 म्हणींचा वापर तुम्ही करू शकता. एस्से रायटिंग म्हणजे निबंध लेखन. तुमचं उत्तर जर साधारणतः 3 ते 4 पॅराग्राफचं असेल तर मी या अगोदरच सांगितल्याप्रमाणे तुम्ही या पॅराग्राफला अनुसरून योग्य म्हणींचा वापर करू शकता. यू शुड राईट ॲट लिस्ट 1 proverb in a paragraph. It doesn't mean that you should write a proverb in every paragraph. It doesn't mean. असं होत नाही, असा त्याचा अर्थ नाही. पण जर तुम्ही वापरत असाल तर तुमचं उत्तर खूपच छान वाटेल. तुम्हाला भाषण लिहायचं असेल किंवा भाषण करायचं देखील असेल तर तुम्ही भाषण लेखन या प्रश्नाच्या उत्तरामध्ये देखील म्हणी वापरू शकता. भरमसाठ म्हणींचा वापर करू नका. ते देखील चांगलं होत नाही, चांगलं दिसत नाही. अति तेथे माती. साधारणतः तुमच्या उत्तरामध्ये 1, 2, 3 म्हणी पुष्कळ झाल्या, याच्यापेक्षा अधिक असता कामा नये.
नाहीतर ते उत्तर म्हणजे म्हणींचंच उत्तर दिसेल. असं करू नका. तुम्हाला स्टोरी रायटिंग करायची असेल, म्हणजे कथा लिहायची असेल, तर त्यामध्ये देखील तुम्ही म्हणी वापरू शकता. एक्सपॅन्ड द थीम, म्हणजे एखादी कल्पना तुम्हाला दिलेली आहे किंवा एखादी म्हण दिलेली आहे, एखादा विषय दिलेला आहे आणि त्याच्यावर तुम्हाला एक्सपॅन्शन करायचं म्हणजे त्याचा विस्तार करायचा असेल, त्याचं उत्तर विस्ताराने लिहायचं असेल, येस यू कॅन राईट or you can use a few proverbs in your answer. दुसरं, तुम्हाला इन्फॉर्मेशन ट्रान्सफर या उत्तरामध्ये देखील तुम्ही म्हण वापरू शकता आणि खास करून नॉन व्हर्बल टू व्हर्बल असेल. व्हर्बल टू नॉन व्हर्बल मध्ये नका वापरू, कारण तिथे तुम्हाला चान्स नसतो. तुम्ही इन्फॉर्मेशन ट्रान्सफर या प्रश्नामध्ये नॉन व्हर्बल टू व्हर्बल या प्रश्नांच्या उत्तरामध्ये तुम्ही म्हणी वापरू शकता. तसेच तुम्ही न्यूज रिपोर्ट म्हणजे वृत्तांत लेखन जे आहे, न्यूज रिपोर्टमध्ये देखील एखादी दुसरी म्हण निश्चितपणे वापरू शकता. तसेच बरेचदा ट्रान्सलेशनमध्ये म्हणजे भाषांतराच्या प्रश्नामध्ये तुम्हाला म्हणी दिल्या जातात आणि त्या म्हणींचं भाषांतर करा असं सांगितलं जातं. जर तुम्हाला म्हणी माहीत असतील तरच तुम्ही त्यांचं भाषांतर करू शकाल, नाही का? मित्रांनो, मी जवळपास 40 म्हणी यापूर्वी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. म्हणजे 40 म्हणींचा एक व्हिडिओ तुम्हाला या अगोदरच मी दिलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील मी तुम्हाला दिलेली आहे. जास्तीत जास्त ह्या म्हणी पहा आणि तुम्ही याचा कसा वापर करता येईल हे देखील विचार करा. मित्रांनो, नुसती म्हण लिहून जमणार नाही. तुम्ही लिहिलेली म्हण तुमच्या परीक्षकाला दिसली पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही काय करावं, तर म्हण जिथे लिहिलेली आहे त्याच्या खाली पेन्सिलनं त्याला अंडरलाईन करा, म्हणजे ती म्हण त्यांना दिसेल. कमीत कमी तुम्हाला जर वाटत असेल किंवा मी पेननं करतो तर पेननं अंडरलाईन करा, पेन्सिलनं अंडरलाईन करा, पण तुम्ही ज्या शाईचा वापर करत असाल त्या शाईनं अंडरलाईन करा. बोर्डाच्या म्हणजे SSC बोर्डाची जर प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवत असाल, मेन परीक्षा तुमची असेल आणि त्याच्यामध्ये जर विविध रंगांचा तुम्ही उपयोग करीत असाल तर ते योग्य नाही. तुम्ही जर निळी शाई वापरत असाल तर निळ्या शाईनं अंडरलाईन करा. तुम्ही जर काळी शाई वापरत असाल तर काळ्या शाईनं अंडरलाईन करा. तुम्हाला हे जरी नको वाटत असेल तर पेन्सिलनं अंडरलाईन करा. पण अंडरलाईन जर केलं, अधोरेखित जर केलं, तर तुमच्या परीक्षकाला ते कळेल की अरे या मुलाने किंवा ह्या मुलीने ही म्हण लिहिलेली आहे. मित्रांनो, मग तुम्ही म्हणणार सर म्हणी कोणत्या आहेत आणि आम्ही कशा वापराव्या? तर मी तुम्हाला 1-2 म्हणी वापरून दाखवतो. मी तुम्हाला उदाहरण देतो. बघा, एक म्हण आहे, अ स्टिच इन टाइम सेव्हज 9. म्हणजे वेळेवर जर आपण 1 टाका घातला तर पुढे 9 टाके घालण्याचे श्रम वाचतात. म्हणजे थोडक्यात आपण जर वेळेवर एखादं काम करीत असू किंवा आपण जर एखादे काम वेळेवर केले तर नंतर आपल्याला पश्चाताप होत नाही, नंतर आपला अधिकचा वेळ जात नाही. तर तुम्ही ही म्हण तुमच्या मित्राला, तुमच्या भावाला जर तुम्ही पत्र लिहित असाल तर त्यामध्ये वापरू शकता. तुम्ही एखादा भाषण लिहित असाल तर त्यामध्ये वापरू शकता. हेल्थ इज वेल्थ सारखी एखादी म्हण असेल ती देखील आरोग्याच्या संदर्भामध्ये तुम्ही वापरू शकता. चॅरिटी बिगिन्स एट होम, म्हणजे परोपकाराची सुरुवात घरापासूनच करावी, अशा आशयाची म्हण आहे. तर ही देखील तुम्ही तुमच्या विविध प्रकारच्या रायटिंग स्किलमध्ये वापरू शकता. माय डिअर फ्रेंड्स, using proverbs is a skill and you should acquire it. It is not so difficult, but it is not so easy as well. तुम्हाला हळूहळू जर तुम्ही प्रयत्न करीत असाल, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. बघा, बोलता बोलता ही पण म्हण मी तुम्हाला वापरूनही दाखवली. तुम्ही जर सराव करीत असाल तर तुम्ही सरावाने परिपूर्ण व्हाल. मित्रांनो, आज आपण म्हणींचा वापर कसा करायचा या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण माहिती घेतली. मित्रांनो, तुम्ही तुमच्या विविध प्रकारच्या उत्तरांमध्ये अशा प्रकारच्या म्हणींचा वापर कराल अशी मी अपेक्षा करतो. भेटूयात पुढे एका नवीन व्हिडिओमध्ये.
थँक्यू.